नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडनं 14 एप्रिल म्हणजे भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तर मित्रांनो, आज चालले असं गावात म्हणजे हिंजळ्याक जाता आता भेटलो माका रुपये दादा तेका सांगले जरा माका तेल्याळी सोड। आणि तेल्याळी ह्याच्यासाठी जायचं होतं की आपल्याक भाड्यान कपडे भेटतात त्या दुकानात जायचं होतं, कारण आपल्याक काय ना काय आपल्याला ही वस्तू घ्यायची होती। तुम्ही बघू शकता ही वस्तू असं ऑरेंज कलरचं कापड असा, त्यानंतर केस वगैरे माळ वगैरे। नंतर मग जाऊ निघाले हिंजळ्याक, पहिलो गेले डेपोकडे, कारण का आपल्याला जायचं होतं एसटी डेपोकडे गेल्यानंतर आपण जो टुर्नामेंट तो बॅनर लावलेलो होतो त्याच्यावर म्हटलं जरा लक्ष ठेवा बघूया कसं असा तो। आणि एसटी उशिरा होती म्हणून मी बसलोय 6 सीटरमध्ये, कारण का एसटी होती 12:30-1च्या दरम्यान आणि मी ते जाऊन पोचले होते 10 वाजता। पण बरंच वेळ झालो, 1-1.5 तास झालो आणि टॅक्सी मात्र सुटली माझ्या कणकवली। टाटाने बाय बाय केलंय आणि फायनली मी जाऊन पोचले माझ्या घरात। आणि घराकडे गेल्यानंतर ह्या निसर्गात बऱ्याच महिन्यानंतर गेलं तर मला खूप भारी वाटला, कारण का आजूबाजू तो वारो मस्त सुटलो होतो आणि माझ्या तोंडावरचं हास्य तुमका दिसतच असत। दुपारी जेवले आणि म्हटलं वाढल्या घराच्या बाहेरच देवगड आचरा हायवे असा आणि त्या बाजूकच एकान दुकान घातलं होता देवगड हापूस आंब्याचा। पण ह्या पोरांनी त्या दुकानदाराक लय दमवले आणि आंब्यावाल्याक, आणि त्याच्याकडनं शेवटी भांडण फुकटात एक आंबो घेतले आणि त्याची भेशी कापूक सुरुवात केली। माका एक भेस दिली आणि ह्यो आंबो मी ह्या वर्षातलो पहिल्यांदा खाते देवगड हापूस आंबो। नंतर एक आंबो खाले आणि मी निघाले आता वाडीत। घराकडे गेल्या माझा मित्र जेवत होतो आणि उघडं होतो, त्याला लाज वाटायला लागली म्हणून तो कसं पळालो बुवा घरात। आणि नंतर मग त्याच्याकडचा जो कीबोर्ड होता त्याच्यावर जरा म्हटलं प्रॅक्टिस करूया, आपण गाणी बसवूया। तर तुम्ही बघू शकता थोडीशी गाणी वाजवलंय। आणि आता वाजले असत 12-12:30, चालले मी आता एका जागेवरती, म्हणजे चिंगळू प्रकल्प तुमका माहितीच असतात। बरेच शेवटे मी थैले बनवले आणि टाकले असे। तर माका साहिल नेवसाठी इलो, साहिल आणि मी निघालो चिंगळू प्रकल्पाच्या ते जाऊ। आणि हो तुमका रस्तो माहितीच असतात बघा, ह्या रस्त्याच्या आजूबाजू काय एका साईडी कसा नदी आणि एका साईडी कसा जंगल। आणि नंतर मग फायनली आम्ही जाऊन पोचलो त्या जागेवरती। जागेवर गेल्यानंतर ही आपली हंटिंग कार आपल्या मित्राची सजवलेली होती, कारण काय 14 एप्रिलच्या निमित्तानं तळे बाजारात कार्यक्रम होतात आणि त्या कार्यक्रमात आपलं चित्ररथ स्पर्धा असतात, त्याच्यात आपण भाग घेतलेलो असतो। काम तर जोरदार चालू असत, तुमका बघूक भेटतच असतात। तर आता ही पेंटिंगचं काम चालू असतं आणि कळस बनवलेले असत आणि त्या कळसात कलर मारतात। फायनली कळस जे बनवलेले होते त्यांना कलर मारून झालो असं तुम्ही बघू शकतास। आणि आता फक्त जाऊचा असा ती गाडी घराकडे घेऊन। आता मी चाललो गाडी घराकडे घेऊन, कारण का आता वाजले पण होते खूप आणि बाकीचं काम होतं तर दुसऱ्या दिवशी करणार होतं। तर चला, जो तो आपापल्या घरात जाऊन निघालो मित्रांनो, लवकर भेटा येणार।